नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत रव्याचे उपीट। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे। एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। थोडीशी देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे। 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत। थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। ही फोडणीसाठी मी जिरं घेतलेलं आहे। थोडीशी मोहरी घेतलेली आहे। 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे। 1 चमचा मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। थोडेसे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे। त्यातल्या बिया आणि त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे। गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे। आता मी 1 चमचा तूप टाकत आहे। तूप वितळलेलं आहे। आता आपण 1 वाटी बारीक रवा घेतलेला तो टाकायचा आहे। मंद गॅसवरती आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे रवा। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल तूप काहीही वापरू शकता। आपला रवा भाजून होतोय तोपर्यंत आपण उपीट करण्यासाठी पाणी गरम करून घेणार आहोत। त्यासाठी ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी रवा असेल तर 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे। तुम्हाला उपीट जर का मोकळे किंवा सुटसुटीत हवे असेल तर तुम्ही मोठा रवाही वापरू शकता। आपला रवा छान मंद गॅसवरती भाजून झालेला आहे। त्याचा सुगंधही छान दरवळत आहे। आता आपण तो काढून घेऊया। पॅन गरम झालेला आहे। आता 1-1.5 पळी छोटे तेल टाकायचे आहे। थोडं तूपही टाकत आहे मी। तेल छान गरम झालेलं आहे। आता आपण मोहरी टाकायची आहे। मोहरी छान तडतडल्यानंतरच आपल्याला जिरे टाकायचे आहे। डाळ टाकायची आहे। मिरची टाकायची आहे। कढीपत्त्याची पानं, बारीक किसून घेतलेलं आलंही याच वेळेस टाकायचं आहे। बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे। तोही छान परतून घ्यायचा आहे। फक्त मऊ होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदाही छान मऊ झालेला आहे। आता आपण टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो जास्त मऊ करायचा नाहीये, नाहीतर आपल्या उपीटाला लाल रंग येऊ शकतो थोडाफार, त्यामुळे तुम्हाला हवे असेल तर काही तुम्ही व्हेजिटेबलही टाकू शकता, म्हणजे शिमला मिरची, वाटाणे, गाजर। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। सर्व जिन्नस छान परतून झालेला आहे। आता आपण गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे। ह्याला छान आता 1 उकळी येऊ द्यायची आहे आणि मग आपण भाजून घेतलेला रवा टाकायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। एकजीव करून घ्यायचं आहे सर्व। आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे। आता आपण भाजून घेतलेला रवा टाकायचा आहे। एक हाताने असं हलवत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला रवा टाकायचा आहे। थोडं थोडं घेऊन करूनच टाकायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतात त्याच्या।
मिक्स करून झालेलं आहे। 1-2 मिनिटासाठी आपण त्याला वाफ देऊन घ्यायची आहे। एक 2 मिनिटासाठी वाफ देऊन झालेली आहे। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।